अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। श्री सद्गुरू संगीत कला आणि सांस्कृतिक मंडळ सावंतवाडी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं आणि सद्गुरू संगीत विद्यालय सावंतवाडीचे संचालक गुरुवर्य निलेश मेस्त्री यांच्या निर्मिती आणि संकल्पनेतून सलग 7व्या वर्षी खास त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त हे चांदणे फुलांनी जुन्या नव्या हिंदी आणि मराठी गीतांचा, मराठी चित्रपट गीतांचा सदाबहार नजराणा नृत्याविष्कार या कार्यक्रमांचं आयोजन सावंतवाडी इथं करण्यात आलं। जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यान सावंतवाडी इथं ही मैफिल पार पडली। मध्यम के संग जैसे पंचम, दोनों को एक बना, छोटे से कसूर पे ऐसे हो खफा, रूठी तो हुजूर थे मेरी क्या खता, चपलम चपलाई रे दुनिया को छोड़ तेरी गली आई रे आई रे आई रे। चतुर नाथ करके सिंगार बरसा, गगन सागर सदप परसर गगन सदप मगर चतुर नार करके सिंगार, हाक दिल साद मल देओ, ये देख के दिल झूमा, प्यार ने अंगड़ाई दीवाना हुआ तेरी जवानी तो बातों बारे दिलरुबा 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 ओ दिलरुबा मोहिया घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया घर मोरे परदेसिया, जमुना रे बालमा सावन भी जाए हरे रे सावन भी जाए। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।